हे थेट अमेरिकेमधून अमेरिकेची राजधानी वॉशिंग्टनमध्ये कृषी कायद्याच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाच्या दरम्यान भारत विरोधी घोषणाबाजी मोठ्या प्रमाणात केली गेली. भारतीय दूतावासासमोर करण्यात आलेल्या या आंदोलनादरम्यान काही जणांनी महात्मा गांधीजींच्या पुतळ्याची विटंबना सुद्धा केली. महात्मा गांधीजींच्या पुतळ्याला रंग फासण्यात आला तर घटनास्थळी खलिस्तानचे झेंडे सुद्धा बघायला मिळाले, त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. या प्रकरणी भारतीय दूतावासाकडून पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकाराबद्दल स्थानिक प्रशासनानं माफी मागितली. प्रशांत लीला रामदास आपले दिल्लीचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, एक ज्या पद्धतीनं कृषी आंदोलनाच्या विरोधामध्ये देशात आरोप सुरूच आहे, पण कृषी कायद्याच्या भारताच्या विरोधात महत्वाचं म्हणजे भारतीय दूतावासासोबत जे वॉशिंग्टन मधलं भारतीय दूतावासासमोर जे आंदोलन सुरू होतं त्यावेळेस राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याची देखील विटंबना करण्यात आली. या आंदोलनाच्या दरम्यान खालिस्तान जे आहे खालिस्तानचे झेंडे देखील त्या संभाव्य आंदोलन घटनास्थळी पाहायला मिळाले. खालिस्तानचा झेंडा हा महात्मा गांधींच्या चेहऱ्यावरती टाकण्यात आला होता आणि सोबतच त्यांचा चेहरा लपवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. दुसरीकडे या संपूर्ण प्रकरणाची तक्रार आता भारतीय दूतावासाकडून पोलिसाकडे तक्रार दाखल करण्यात आलेली आहे आणि या संपूर्ण प्रकरणाची माहिती त्यांनी केंद्र सरकारला देखील दिलेली आहे आणि या संदर्भात आता वॉशिंग्टन पोलिसाच्या वतीने कारवाई केली जात आहे. प्रशांत तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.